1600 रुपये 3 बेवाई हा हे 1500 रुपये 1600 रुपये 1600 रुपये 1625 रुपये 1650 1650 बेवाई हा हे 12 13 14 15 1500 रुपये डबल एस हा 1011 1100 रुपये बेवाई हा हे 2021 2200 रुपये 3 वार मुरली हा हे 2021 2200 रुपये 2200 रुपये बीटीची दिन 2205 रुपये जीआर हा हे 18 1850 रुपये 1850 रुपये परत जीआर ला लिहा ना हा हे 1300 रुपये त्याच्यातलीची 13 सव्वा 13 साडे 13 1400 रुपये केबी आहे 12 13 14 15 16 1600 रुपये 1605 रुपये 10 रुपये 25 रुपये 1650 1700 झाले मामा 1700 एकोणी कापा वरून कापा नाही तर खालून नका कापो हा 1700 रुपये ने बिग इंचीचे 1700 रुपये 1705 रुपये 1705 रुपये 10 रुपये 1710 रुपये 1710 रुपये 17 रुपये 1710 रुपये 3 वार केबी नाही आणला जयंती रामाराव भाई 12 15 16 17 18 1800 रुपये 1800 रुपये 75 रुपये 2100 रुपये 21 जयंती रामाराव हा 1012 13 14 हा 15 16 1800 सव्वा 1800 साडे 18 1900 25 रुपये 50 रुपये 2000 रुपये डबल मी हा 12 15 16 1800 18 सव्वा 18 साडे 1800 रुपये 1900 रुपये डबल मी हा 400 500 रुपये 600 रुपये बीवाय हा 12 13 14 1500 रुपये 15 1500 1600 केबी हा 800 1000 रुपये 1100 1200 रुपये केबी पुढे जाऊ नका हा 18 1900 2000 रुपये 25 रुपये कोणी बोल 25 रुपये 50 रुपये 21 खाली आहे तो सांगितलं 1000 रुपये 25 रुपये 2025 रुपये डबल बी हा हे जीआर करा अण्णा हा हे 500 800 1000 रुपये 1000 रुपये 5 रुपये 25 रुपये 1200 रुपये सव्वा 12 साडे 12 पावणे 13 सव्वा 13 साडे 13 पावणे 14 सव्वा 14 साडे 14 पावणे 16 भाई जे आहे असं मामा हे आहे असं शेतकरी आहे का नाही देणार 1600 रुपये 25 रुपये 1625 रुपये 16 25 नाही बीट पक्की मला 16 25 तीनची नाही दुसऱ्याची 16 50 75 1700 रुपये 1725 रुपये 50 रुपये 1750 1750 75 1775 1775 1775 1775 बीवाय 15 16 17 साडे 17 1800 रुपये 1825 रुपये 1850 1850 3 याचे आनंद 11 12 13 14 15 16 1600 रुपये 1650 रुपये 1650 डबल चला 16 17 18 1800 रुपये 1825 रुपये कोणी का भवाडवी अंगास 1850 1900 रुपये चालेल तुम्हाला 25 रुपये 1925 रुपये 1925 रुपये 1925 रुपये एक वार 50 रुपये 1955 रुपये 60 रुपये 65 रुपये 70 रुपये 85 रुपये 1985 रुपये 1985 गणेश मामा आता बकस काय पडता व्हायचं तुमचं काही डोकं 11 12 13 14 15 16 17 साडे 17 18 सव्वा 18 साडे 18 साडे 1800 रुपये 1850 रुपये 1850 रुपये 55 रुपये 1855 नाही बीट पक्की आली 60 18 60 70 18 70 80 1880 3 वार मुरली 12 15 16 1600 रुपये 50 रुपये 1700 रुपये 50 रुपये 1800 रुपये जीवीआर हे 1700 रुपये जीवीआर हे 17 18 साडे 18 1900 रुपये 1910 रुपये 1910 रुपये 20 रुपये 1930 रुपये 1930 रुपये 1950 रुपये 1950 रुपये मुरली हे 500 700 12 15 18 1950 रुपये 2000 रुपये इकुणी कापून दाखवा त्यांना ही कापा 1000 रुपये 2000 रुपये एक वार 2025 रुपये 2025 झाले बाप्पा आपले नाही 2050 रुपये 2050 रुपये 275 रुपये 275 3 वार गणेश भगवान हा 1200 1300 14 15 1600 रुपये दोन्ही हा 500 700 800 1000 रुपये 11 सव्वा 11 साडे 11 पावणे 1200 रुपये दोन्ही हा 12 15 1600 साडे 1600 1700 रुपये एकेटी हा 17 18 साडे 18 1900 रुपये 1900 कोणी बोल लवकर चल
हाय 1925 रुपये 50 रुपये 1950 2000 रुपये 2000 रुपये गणेश भगवान हा 1012 15 16 18 18 सव्वा 18 18.5 खालच्या कोणी नका बुडी जाऊ अंगा असं बुडी जा 18.5 रुपये 18.5 रुपये